मैत्रिणींनो, मी ज्योती. स्वदेश किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. एक मस्त झणझणीत फिशची रेसिपी दाखवते. जे दोन दाखवणार रेसिपी, एक पापलेट फ्राय आणि एक भरलेला पापलेट, अशी आज मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचा आता आपण साहित्य पाहूया. हे पापलेट आहेत. 3 पापलेट मी तुम्हाला भरून दाखवणार आहे, भरलेलं पापलेट फ्राय, आणि 2 पापलेट साधे पापलेट फ्राय दाखवणार. त्यासाठी भरलेल्या पापलेटासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंगसाठी. वाटणाचं साहित्य सांगते. 2 वाटणं लागतील आपल्याला. एक बाहेरून लावण्यासाठी हिरवं वाटण, म्हणजे कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, आणि आतमध्ये स्टफिंगसाठी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि त्याच्यामध्ये खोबरं, हे स्टफिंगसाठी. तसंच त्याचबरोबर आपल्याला हळद, लाल मसाला, मीठ, कोकमाचं मी रस काढून घेतले, आगळ नाही आहे, कोकमाचं रस आहे, आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा, असं हे मिश्रण घेतलं आहे लावायला. इतकं साहित्य आणि तेल लागेल आपल्याला. आता आपण हिरवी चटणी पहिली करून घेऊया. हे 2 तुकडे आल्याचे टाकले, हे 7-8 पकड्या लसणीच्या टाकल्या, आणि ह्या 3 मिरच्या टाकते. आता आपण ह्याचं वाटण पहिलं करून घेऊया. आता आपली ही चटणी तयार आहे, मी काढून दाखवते. आता आपण ह्यामध्ये स्टफिंगचं वाटण करूया. ह्याच मिक्सरमध्ये तर खोबरं टाकते पहिलं. 1 वाटी खोबरं घेतलंय, लसूण, थोडं आलं, मिरच्या आणि कोथिंबीर. आता हे वाटण लावून घेऊया स्टफिंगचं. आता आपल्या स्टफिंगचा मसाला तयार झालाय. हा मसाला पहिला आपण फ्राय करून घेऊया, त्याचा कच्चेपणा सगळा गेला पाहिजे. तर मी आता हा मसाला फ्राय करते. तेल टाकते. आता आपण मसाला जरा तेलामध्ये परतून घेऊया. मसाला फ्राय करून घेते. चांगला परतायचा मसाला, तर खोबऱ्याचा सगळा कच्चेपणा गेला पाहिजे. थोडं मीठ घालते मसाल्यामध्ये. आता हा आपला मसाला तयार झालाय. चांगला असं त्याचा गोळा व्हायला पाहिजे, आतलं पाणी सगळं सुकलं पाहिजे. असं गोळा झाला ना की आपल्याला भरायला पण बरं पडतं. आता मी गॅस बंद करते आणि थंड करते. मसाला थंड करून भरायचा, गरम गरम नाही भरायचं. आता पापलेटला मीठ लावून घेऊया. लावताना लक्षात ठेवा की स्टफिंगच्या मसाल्यात पण मीठ आहे. ते चोळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण हे कोकमाचं पाणी जरा टाकायचं.
नंतर हे हिरवी चटणी लावून घ्यायची. हळद लावूया. नंतर मग हा लाल मसाला. लाल मसाला कमी घेतलाय कारण आपण हिरव्या मिरच्या टाकल्यात ना, म्हणून लाल मसाला कमी टाकलाय. आता आपले बाहेरून मसाला चटणी बिटणी सगळं लावून झालंय. आता मी पापलेट स्टफ करते. प्लेटमध्ये मसाला भरून घेऊया. आता आपण मसाला पण थंड झालाय. असं व्यवस्थित मसाला आतमध्ये भरून घ्यायचा आणि हा पापलेटला असाच कप्पा करायचा छान, म्हणजे व्यवस्थित मसाला राहतो. आणि इतकं अति पण नाही भरायचं, तो पूर्ण पॅक व्हायला पाहिजे. असं असं भरायचं पूर्ण. आणि आता दोन्ही हात तर खराब होणारच आहे, तर असं लावून घ्यायचं मस्तपैकी. आता ह्या पापलेटला रवा आणि हे असं लावून घ्यायचं, हातावरच लावून घ्यायचं, नाहीतर ते सगळा मसाला पुन्हा त्या तांदळाच्या पिठामध्ये जाऊ शकतो. आणि थोडंसं प्रेस करायचं. नंतर मग हे ह्या हातात घेऊन हे पलटायचं. हे असं लावून घ्यायचं हाताने व्यवस्थित आणि पुन्हा हे असं भुरभुरायचं वरून. आणि मग थोडंसं असं दाबून घ्यायचं, असं दाबायचं आणि मग ह्याच्यामध्ये असं सोडायचं. आता मी दुसरा पापलेट घेते. पुन्हा हे असे मसाले लावून घ्यायचे. आणि पापलेटला पण मी चिरा मारले तर इथे मधून, कारण ते पूर्ण मीठ मसाला कोकमाचा रस आतपर्यंत लागलं पाहिजे ना, म्हणून मी पापलेटला पण इथून चिरा मारल्यात. आणि इथून प्लेन आहे. आणि तुम्हाला मी दाखवते कसं फाडलंय ते. हे बघा, पूर्ण असा कापून घ्यायचा पापलेट. म्हणजे ह्याच्यामध्ये हे स्टफिंग मस्त राहतं व्यवस्थित. असं बोटाने दाबत दाबत वरती आणायचं आणि असं दाबायचं, दाबून बघायचं. व्यवस्थित भरायचं, नाहीतर मग अति जास्त झालं ना की ते कवर म्हणजे पॅक नाही होणार. आणि कमी पडलं तर ते बरं नाही लागणार. व्यवस्थितच बेताचंच भरायचं. झालं. आता हे जरा आपल्या हाताला वगैरे लागतं ना, तर जरा चोळून घ्यायचं मसाला. आता हे परतून बघायचं, असं खाली शेकलाय का पहिलं बघायचा. किती व्यवस्थित शेकलाय, मस्त छान. मीडियम ठेवायचा गॅस. आता आपण दुसरे हे साधे पापलेट आहेत ते आता स्टफ करून तळून घेते पीठ लावून.
आता आपले पापलेट फ्राय झाले, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. कशी वाटली मग आजची पापलेटची रेसिपी? आवडली असेल तर नक्की तुम्ही पण करून बघा. खूप छान लागतं ते असे पापलेट. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा, माझ्या रेसिपी पाहत राहा. थँक्यू.